लागत नाही कशी चोय किती बर रुमाल चोंदून भरलाय ना रे बाबा हो बघ किती गो भाकरी गो करपात. नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकण यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सकाळी सकाळी स्वागत. तर मित्रांनो, आज तुम्ही बघणार आहात, आज थंडी आज भरपूर होती खूप. तर आता सकाळी सकाळी मी काळी मिरी काढू गेले. मिरी काढतात कशी ही तुमका दाखवणार आहे. हिरवी मिरी काढूची काळी नाही, आणि ती काळी होता कशी ती हे तुमका या व्हिडिओतनं दाखवणार आहे. तर चला. ही बघा झाडावर सोडलेली वेलवर्गीय आणि ही माडाच्या पोपळींवर सोडायची झाडांवर. ही बघा, ही पहिली हिरवी असता. ही पिकाक लागली की समजायचा की जून झाली आहेत, आणि नंतर मग काढायची. आणि नंतर मग काढून झाल्यावर ही अशी चुरगळून घ्यायची की याचे बिये निघतात. आणि नंतर मग ही गरम पाणी एका टोपात घेऊन मोठ्या, आणि त्याच्यात 1 मिनिट उकळत्या पाण्यात टाकायची आणि सुकत घालायची. मग काळी मिरी बनता. आणि ही आमच्या बागेत लावलेली आहेत. चला तर आता आपण काळी मिरी काढून जाऊया. आणि होय नाना काढतात. चला तर मित्रांनो, अर्धी मिरिया काढून झालीत आणि आता आपण पूनमकडे नेहरी खाऊक जाणार आहोत. पूनमने फोन केला, तर तिथे तुमका मी काळी मिरिया सुकवलेली दाखवतोय, म्हणजे काळी कशी होतात ती. ही आता आपण हिरवी काढला, ती काळी कशी होतात ती तर तुमका आता गेल्यावर दाखवीन. चला तर आता पूनमने बघूया काय करून ठेवलं नाही त्या नाश्ता. आणि अकडे पुष्पा मिरिया ही बघा पायांमुळे तर दाखव. ही बघा अशी पिशवीत भरून घ्यायची. ही बघा मळायची अशी पायान. वंडर नाही हो अकडे हो नाचायचं वर. हे बघा नाचता कसा, हे बघा नाचता तसं तुम्ही पण नाचत राहा. मिरी हे घ्यावानी नाच ग घुमा कशी मी नाचू. या गावचा त्या गावचा मन पुढचा. उकळून घेतला पाणी
की त्याच्यात 1-2 मिनटं टाकायची आणि बाहेर काढायची आणि एका कापडात बिपडात गुंडाळून ती चेपनेक ठेवायची, म्हणजे त्याच्यावर वजन ठेवायचा गुंडाळून, आणि दुसऱ्या दिवशी सुकत घालायची उन्हात. बरोबर. बघ तुका पण माहित नाही तेवढी माहिती आहे. काय माहिती आहे? औषध चौक माहिती आहे फक्त तुका एवढाच. कळला? म्हणजे मिरिया ही बघा, हे बघा असे दाणे कसे काढताय दाखव. चला तर नेरी खाऊ जाऊया. चला तर आता आपण पूनमकडे लावू नेरी खाऊक. आणि ही बघा काळी मिरी सुकत घातलेली अशी. ही बघा काळी मिरी. काळी मिरी जर कोणाक हवी असतात तर खाली दिलेल्या नंबरवर कॉल करू शकतास. आमच्याकडे मिरी मिळता, तुमका कोणाक हवी असतात तर. काय गो काय केलं? ह्या भाकरी बाजूचं काम चालू आहे. ह्यो आधीच खाऊन मोकळं झालो. होय ना रे? मी येऊच्या आधी मी तुका सांगलेलं आहे ना येते म्हणून. बघा कसे भाजता भाकरी. येतात ना. हो, कोणाकोणाक येत नसले तर याच्याकडे यावा, या शिकवीत तुमका. ट्रेनिंग क्लास घेतो. तर घावणे बघितलात ना कसे बनवतात ते. ती रेसिपी कधी दाखवतलं? कमेंट दिली आहे एक. गो भाकरी बघ करपात. चवळीची भाजी आणि भाकरी आहे. आणि तुम्ही पण यावा माझ्याबरोबर नाश्ता करू. पूनमची आमच्या गडबड चालली आहे. कामदार होत ना. पिशवी काय तुझी डब्याची? शाळेत ना जातात कशा काय मला काय कळत नाही. कोण म्हणलं? अभ्यास करीत नाही काय नाही. काय दप्तराचा बदला नाकाच काय कळत नाही. काय म्हणून काय एवढं दप्तरात लागत नाही कशी चोय. किती बर रुमाल चोंदून भरलाय ना रे बाबा. हो बघ किती एवढं काय लागते? एवढं कशा आहे? अभ्यास करीत नाही का फक्त बोलाच सांगा. मॅडम कसा नाव नंदना. भानगड काय ती बघली सगळी काढलेली यात घुसला. गॅस चालू नाही ना. चला तर मस्तपैकी भाकरी खाऊन झालेली आहे. नंदन बाय बाय. हो बघा बाय बाय कर लवकर कर. तिची गडबड झाली आहे शाळेची. तर चला आता परत मिरिया काढूची आमची. नेरी खाऊ यांच्याकडे इल्लय आता. तर आता मिरिया काढणार. वाईट जरा पोटाक आधार वेळ झालो. आणि पुष्पा घाटात उभ्या राहुला त्यांच्या. आणि पुष्पा कपडे धुऊ किला थंडी लागताय होय ना गो. हा आणि अकडे कपडे धुतात. हे बघा कपडे धुसाठी नंबर लावतात. हे बघा आमच्याकडे हे बघा पाटावर नंबर लावतात अकडे. हा हिचो 1 नंबर आहे हिचो होय ना. आणि पुष्पा देखरेख करता तै रवा. चला तर आता पटापट्टा जाऊया नाही तर माका घराकडे बडबडणी लागत. गेलो तर रवलो खाऊ म्हणती. आणि आता आपण काढून घेऊया उरलेली.
ही बघा शिडी बांधून बिंदून घ्यायची. काल आमचे पप्पा पडले शिडी बांधलेल्यानी नाही लागला नाही बाकी. ही वर्षातनं एकदा धरता आणि ती बुशमेरी ती वर्षातून 2दा धरता. तो बघा तिथे प्रकल्प चालू आहे माझं. ती बुश पद्धत आणि ही वेलवर्गीय. आणि ओमकार तो बघा आताच उठलो. हे ओम्या काय रे काय गेलं पुढे दिसत नाही. हे बघा ह्यो आत्ताच उठा निलो. किती वाजले 11. हे बघा दाणे मध्ये हे पिकतात दाणे की समजायची जून झाली मग काढूक सुरुवात करायची. हा हे बघा पवार काय गेलास खाली. बबलो काय गेलो बबलो ओमकार आताच उठलोय तो. ग तेजू ब काय चाललं भाजी काढूक चाललं. आजचो यो व्हिडिओ जर तुमका जर आवडलो असात तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. आणि असेच व्हिडिओ बघत बसा आमचे. आणि जर मिरी कोणाक हवी असतात तर खाली दिलेल्या नंबरवर कॉल करा आमच्याकडे मिळा. हे काय गो झाली भाजी काढून. हा अरे तो बघ गेलो आता. हे शोरूम कात की 35 का तो 35 वाला देवचो हा.